वेगवेगळ्या प्रकारच्या इन्फेक्शनमुळे सर्दी, ताप, निमोनिया, कणकण येणे, अंग दुखणे, अपचन अशी लक्षणे आढळून येत आहेत. हा त्रास मुळापासून घालवून रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी आज आपण आलं, लिंबू आणि मीठ हे एकत्र करून खायचं आहे. त्यासाठी आपल्याला 2-3 चमचे जाडसर किसलेले आले घ्यायचे. चवीपुरते सैंधव मीठ किंवा साधे मीठ घालायचे व अर्धा चमचा लिंबू रस याच्यात घालायचा. चांगले मिक्स करायचे. जेवताना हे चपाती भाकरी बरोबर खायचे. खूप चांगले लागते हे आल्याचे पाचक. आणि 3-4 दिवस हे चपाती भाकरीबरोबर खाल्ल्यावर अंगदुखी, अपचन, अंगात कणकण येणे, सर्दी, ताप, खोकला, घसा दुखणे हे सर्व बरे होते. निमोनियाचे इन्फेक्शन वगैरे लगेच जाते. 3-4 दिवसातच फरक पडतो. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.